कोकणात तुमचं स्वागत आहे. चला येवा आमच्या कोकणात. नमस्कार, येवकार तुमका पासय कार्यावळीन. आणि आम्ही पासय करता करता सध्या पाविल्ले आसा कोकणात. कोंकण म्हणटा तेन्ना आमी म्हणटा सिंधुदुर्ग जिल्ह्यान महाराष्ट्राच्या. कोकणाचो आणि गोंयचे नाते तशे लागीं. खुबशे जाण कोकणचे थंय आसा आणि गोंयान आसता आणि काम करता. आणि दुसरी गजाल म्हणजे कोकणातले जी कल्चर आसा, संस्कृती आसा, आणि ती गोंयची संस्कृती ती खूबच लागची. आमी सध्या वता आंगडेवाडी देवळान. आणि हे देवूळ फामाद हाजेच खातीर की हांगा जर कोणें मागून घेतले जाल्यार ते खंय लोकांक मेळटा. सो आमी तुमकां दाखयतले आंगणेवाडी देवूळ. हें आमी कशें वचचें जाल्यार पयलीं पणजेच्यान भायर सरले, सावंतवाडी काडलो, कुडाळ काडलो आणि नंतर कणकवली येवचें पडटा. आणि कणकवलीच्यान जो कणकवली बाजारांतल्यान पेट्रोल पंप क्रॉस करून जो दावो मार्ग वता त्या मार्गान आमकां जर वचत रावले जाल्यार आंगणेवाडी पावता. सुमार अर्दवर तुमकां गाडी घेवन वचचें पडटा. आतां हे सगळें म्हायती दिवपा खातीर कोण तरी जाय पडटलो, म्हणून आमी हांगा आमचे कोकणांतलेच पत्रकार जे आमकां गोवा न्यूज हबाकूय रिपोर्टिंग करता, हांगचे रिसर्च जाणी प्रत्येक गजालीचेर केला, खास करून किल्ल्यांचे, ते आमचे बरोबर आसा. विवेक तामणकर. हांव गाडी रावयता आणि तुमकां मेळयता विवेक तामणकर हांकां. ते आसा विवेक तामणकर. विवेक, एक म्हणजे आंगणवाडी वता आसतना हांगच्यात कणकवलीच्यान एक अर्दवर लागता. हो. आणि महत्व कितें ह्या देवळाचें? एक म्हणजे कोकणातल्या लोकांची फार मोठी श्रद्धा या आंगणेवाडीच्या भराडी देवीवर असा. भराडी देवीची यात्रा साधारणतः वर्षातनं एकदा ज्यावेळी होता उन्हाळ्याच्या दरम्यान, त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, गुजरात अशा राज्यातनं भक्त या ठिकाणी येतात. आंगणे म्हणून त्या ठिकाणचे जे लोक आहेत त्यांची ती देवी खरा म्हणजे. आणि ती बऱ्याच लोकांच्या नवसाक पावणारी देवी म्हणून प्रसिद्ध आहे. मुंबईमध्ये हे सगळे आंगणे कुटुंबीय राहतात आणि ते या ठिकाणी वर्षाने एकदा जत्रोत्सवाक येतात आणि देवीची मोठी यात्रा या ठिकाणी भरतात. तुम्ही कणकवलीमध्ये गेल्यानंतर ना, कणकवलीतनं एक आचराकडे जाणारा मार्ग भेटता. त्या आचरा मार्गान बेहने पुलापर्यंत यायचा आणि बेहने पुलावर पुन्हा एकदा लेफ्ट घेतलो की थेट आपण मसुरे गावात आंगणेवाडीत पोचू शकतो. तर आता आपण आंगणेवाडीकडे निघूया. चल, या आंगणेवाडी आणि तुम्ही पळयता कोकणातले रस्ते, आणि खास करून पावस आसता तेन्ना कोकणान रस्ते चड सजता, नडटा. गोंयान आनी कोकणान तसो कांय फरक ना, पूण आमी पळयला की गोंयचे खुबशे जे वाठार आसा ते आमी पर्यटनाच्या नांवान आमी त्या वाठाराचेर कॉम्प्रोमायज केला. पूण आजून म्हणसर तरी कोकणाची नॅचरल ब्युटी, जसो निसर्ग आसा तो तसो आसा, आणि अजून म्हणसर तरी त्या निसर्गाक कोणेच हात लावना आणि लावचोय न्ही, आणि ताच्या खातीर यत्न जातले. सर आमी या आंगणेवाडीची भराडी देवीच्या देवस्थानान आणि जाणून घेवया तिचो इतिहास.
अंगणेवाडीत तुमचं स्वागत असा. तर बघूया अंगणेवाडीचं मंदिर. हे एक सुंदर मंदिर असा हे बांधलेलं असं अंगणे कुटुंबियान. आता कसा आता आपण बघूया. आम्ही पावले असं अंगणेवाडी आणि सुरू केले पणजेच्यान, थंयच्या नंतर आले कणकवली आणि थंयच्यान रस्तो धरून आमचे बरोबर असं विवेक म्हण ताजे कडेन उलोवच्या पयलीं आमी दीपक आंगणे हांकां मेळटा. ते आंगणे कुटुंबियाचे एक सदस्य आणि हे मंदिर आहे ते इकडचे ग्रामस्थ. ओके. आणि इकडचं जे मंदिर आहे ते आंगणे कुटुंबियाचं, आमच्या अंगण्या कुटुंबियांचं मंदिर. या मंदिराची ख्याती काय? आम्ही खालची मंदिर आहे आमचं प्रायव्हेट, म्हणजे आमच्या गावच्या लोकांचंच आहे ते. त्यामुळे आमचं काय देवी ही आमचं पाषाण आहे. त्या पाषाणाकडे तुम्ही जर काय मागणी केली तर तुमची मागणी पुरी होऊ शकते. एवढी पॉवरफुल आहे देवी आमची. मग ह्याचा इतिहास काय म्हणजे इतिहास म्हणजे आता तसं आम्ही सांगू शकत नाही, कारण का इतिहास इथे 4-5 पिढ्या गेल्या, त्यामुळे इतिहास आम्हाला काय माहिती नाही. पण इकडे एक छोटंखानी मंदिर होतं, आता ते एक जबरदस्त मोठं मंदिर हो. करण्याचं हे केलं. ते आता बऱ्याच भाविकांच्या इच्छेमुळे, आमच्या ग्रामस्थांच्या काही ग्रामस्थांच्या इच्छेमुळे सर्व हे आम्ही देवीच्या कृपेने, देवीने आम्हाला सांगितलं की मंदिर माझं मोठं करायचं, त्याप्रमाणे आम्ही केलेलं आहे ग्रामस्थांना आमच्या. नवसाला पावणारी देवी म्हणून नवसा. ख्याती आहे. त्याच्याविषयी काही अनुभव सांगा. अनुभव म्हणजे तुम्ही समजा देवीकडे का मागितलं, माझी भाऊ ही इच्छा आहे ती पूर्ण व्हायला पाहिजे, ती पूर्ण झाते तुमची इच्छा. मग तुम्ही काय ते नवर बोला, नारळ ठेवीन किंवा गोड पदार्थ पेढे ठेवीन, त्याप्रमाणे तुमचं तो नवस इथे फेडला जातो. आणि ती पाहून तुमचं कामं होतात, त्यामुळे इथे नवस फेडायला लोक येतात, त्यामुळे त्यांचे नवस फेडले जातात. किती म्हणजे दरवर्षी किती लोक इकडे काय असं म्हणजे सांगू शकत नाही. ते ज्याचा ज्याने नवस केला त्याचा नवस फेडप झाला तर ते ताबडतोब येतात, ते नवस फेडून जातात. इकडे जत्रा पण नाही. जत्रा आमची फेब्रुवारीमध्ये होते. फेब्रुवारीमध्ये जत्रा. फेब्रुवारीमध्ये जत्रा भरते. आमचा दिवस फिक्स नाही, आमची देवी सांगणार त्याप्रमाणे आम्ही दिवस फिक्स करतो. हां. मग फेब्रुवारीमध्ये जेव्हा जत्रा भरते तेव्हा इकडे भरपूर गर्दी असते. गर्दी असते. गावात किती लोक राहतात? आमचं सध्या आता गावात म्हणजे मुंबईपासून पकडले तर जवळजवळ 2000 माणसं आहेत, अंगणे कुटुंब. अंगण कुटुंबीय. आणि इथे सध्या जवळजवळ नाही म्हटलं तरी 100-150च्या पोटामध्ये आहेत. आता या कोकणातील अंगणेतील माणसं जी मुंबईत गेली आहेत ती परत देवासाठी देवदर्शनासाठी प्रत्येक वर्षी यात्रेला ते येतातच. असे मध्ये एप्रिल मे मध्ये पण येऊन जातात. मे मध्ये हो, जत्रेला तर येतात. यात्रेला सर्वच येतात, कोण राहत नाही. लहान मुलांपासून सर्वांना घेऊन येतात. नवसाला पावणारी देवी म्हणून नवसाला पावणारे भराडी देवी आज म्हटली जाते. त्या कोकणामध्ये 1 नंबर आज देवी आहे आमची. नवस तुम्ही बोललात की तुमची मनोकामना पूर्ण होते, त्याप्रमाणे लोक नवस फेडायला ताबडतोब येतात. आणि बऱ्याच लोकांची इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. आमच्या यांना काय, आमचे जे ऑडियन्स आहेत त्यांना काय तुम्ही सांगू शकता? त्याला आम्ही तर आता काय सांगू शकतो देवीबद्दल, ही आता तुम्हाला एवढी माहिती आम्ही दिलेली आहे. बाकी माहिती आता काय, त्या लोकांनी यावं. 5 पिढ्या गेल्या. लोकांनी यावं. हां, लोकांनी यावा. लोकांची इच्छा असेल. आता काही लोक मित्रांबरोबर मित्र येतात. आम्ही पहिल्याच टाईम आलेलो आहे, ते म्हटलं तुम्ही पहिल्याच टाईम आला तर तुमचे काय मनाभाव होते देवीला सांगा, तुमची मनोकामना पूर्ण होणार. त्याप्रमाणे लोक येतात, बोलतात नाही जातात, त्यांची मनोकामना पूर्ण होते. लोक पुन्हा नवस वगैरे फेडून जातात. त्या नारळ आणतात, नाहीतर हे गोड पदार्थ पेढे वगैरे आणतात. बाकी तसं काही भारत नवस वगैरे काही नाही. ओके. आणि इकडं असं म्हणजे नवस फेडताना एक तरी पेढे द्यावे लागतात, नारळ.
पेढा किंवा नारळ ते काय बोलतील त्या म्हणजे आम्ही गोड पदार्थ तिसरं म्हणजे काय नाही. पेढे गोड पदार्थ तुम्ही किंवा काय नारळ. बोलता किंवा मी गोड पदार्थ ठेवले म्हणजे पेढे अंड्यात पाव किलो अर्धा किलो पेढे अंड्यात ठेवला तुमचं नाव पेढा झालं. ओके ओके धन्यवाद सर, धन्यवाद. हे आशिल्ले बराडी देवी हांची हांची जी ख्याती आसा ती फक्त कोकणात न्ही जाल्यार पुराय ह्या वेस्ट कोस्टाचेर फामाद आसा. गोंयान सुद्दां खुबशे जाणांक खबर आसा की आंगणेवाडी येता आनी आपले नवस फेडटा, म्हणजे मागले जाल्यार ते फेडचे पडटा आनी तुमचे जे काम आसा अशी मानता की हांगा जर तुमी मागले जाल्यार ते काम जाता. आमी एक मनीस खास आमच्या बरोबर हाडला, तो म्हटल्यार विवेक तामणकर, आनी ताका हेज्या खातीर हाडला की ताका न्यूज सेन्सूय आसा आनी हाची म्हायती आसा ह्या सगळ्याची. हांगा तुजो पर्सनल कितें एक्सपिरियन्स आसा किंवा तुज्या मित्रांनी सांगलेलो एक्सपिरियन्स आसा? साधारणतः फेब्रुवारीच्या महिन्यात या मंदिराची ज्यावेळी जत्रा भरते त्यावेळी मी मगाशी म्हटलं तसं की संपूर्ण महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि गुजरात या भागामध्ये या मंदिराशी निगडीत असलेले जेवढे लोक आहेत ते या ठिकाणी येतात. 2 ते 2.5 लाख भाविकांची गर्दी एका दिवशी या ठिकाणी असते. देवीच्या जत्रेला पहिल्या दिवशी सुरुवात होते आणि दुसऱ्या दिवशी जत्रा संपते. तर हे सगळे भाविक येतात, ते काहीजण दर्शन घेण्यासाठी येतात, काहीजण या ठिकाणी आपला नवस फेडण्यासाठी येतात आणि विशेष म्हणजे अन्य भागामध्ये ज्या पद्धतीने बकरा किंवा कोंबडी यांचा जो नवस बोलला जातो तशा पद्धतीचा कोणताही नवस या ठिकाणी बोलला जात नाही. तर गोड पदार्थ जे आहेत त्याबाबतचा नवस या देवीला बोलला जातो. हे गोड पदार्थाची कितें खासियत? आमी पळयलें की खूब कडेन अशे गोड पदार्थांचे नवस नासता, पण हांगा पळयत जाल्यार फक्त गोड पदार्थ दिल्यार चलता अशें. नाही, काही ज्या प्रत्येक भागामध्ये प्रथा परंपरा वेगवेगळ्या आहेत आणि इथली पद्धती विशेषतः या मंदिरामधली पद्धती फार वेगळी आहे. हिला नैवेद्य देखील जो दाखवला जातो त्या दिवशी, जत्रेच्या दिवशी, तो देखील गोड पदार्थांचाच दाखवला जातो आणि ती एक वेगळी खासियत या मंदिराची आहे. ओके. आणि दुसरे गजाल म्हणजे हांगचे आंगणे गांव आसा पळय, ते पळयत जाल्यार एक शेतकरी लोकांचे गांव दिसता. आमी तुजे बरोबरच ट्रॅव्हल करून पळोवया हाज्या भायर. हांगा पळयत जाल्यार हांगा शेतां आसा, लोकांनी शेतां करून जगता. सो हांचे मुख्य वेवसाय कितें हांगचो? ॲक्च्युली ज्या ठिकाणी आपण उभे आहोत त्या देवीचं नाव आहे भराडी. भराडी म्हणजे काय, तर भरडावरची देवी. हे संपूर्ण भरड आहे आणि भरड म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी शेती केली जाते असा परिसर. पूर्वी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शेती केली जात होती. आता तुम्हाला दिसेल की थोडंसं डेव्हलप झालं आहे हा सगळा परिसर. या भागामध्ये घरं झालीत, लोकांची घरं वाढलीत, दुकानं वाढलीत, मंदिराच्या पार्श्वभूमी म्हणजे मोठ्या प्रमाणावर भाविक येतात. त्याच्यातून या ठिकाणी एक व्यापाराची नवी एक अर्थक्रांती उभी राहिली. पूर्वी हा सगळा शेतीचा भाग. भरडी शेती ही कोकणातली प्रसिद्ध शेती. मग त्या ठिकाणी कुळीद व्हायचा, भुईमुंग व्हायचा, नाचणी व्हायची, वरी व्हायची, अशा पद्धतीची शेती या ठिकाणी भरडावर होत होती. आणि ती शेती करत असताना इथल्या लोकांना या ठिकाणी देवीची मूर्ती सापडली आणि त्या ठिकाणी त्या भरडावर सापडलेली देवीची मूर्ती म्हणून भराडी देवी असं तिचं नाव. आणि त्या ठिकाणी ती प्रतिष्ठापना केली गेली आणि ती हळूहळू ह्या आंगणे कुटुंबियांच्या माध्यमातून त्यांचे मित्रपरिवार इथे आलेत, ते नवस बोलू लागलेत, त्यांना ती नवसाला पावायला लागली आणि मग हळूहळू तिची ख्याती संपूर्ण देशभर पसरली. आणि आज जो मोठा यात्रेचा सोहळा या भागामध्ये होतो तो आज अस्तित्वात आला. एक विशेष बाब म्हणजे अन्य सगळ्या मंदिरांच्या जत्रोत्सवाची एक तारीख ठरलेली असते, मात्र आंगणेवाडीची भराडी देवी आहे तिच्या यात्रोत्सवाची तारीख ठरलेली नसते. मग इथले सगळे आंगणे लोक
देवीला कौल लावतात की बाबा तुझी यात्रा कधी घ्यावी. मग देवी एक दिवस ठरवून देते, त्या दिवशी यात्रा घेतली जाते. अशी इथली प्रथा परंपरा आहे. आणि मग सगळे आग्नेय कुटुंबीय जे ते जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही असू देत, त्या यात्रे दिवशी मात्र या ठिकाणी येतात, देवीची मनोभावे आराधना करतात. फार मोठा एक या भागामधल्या व्यापाराचं एक स्थान म्हणून ह्या यात्रेकडे पाहिलं जातं. अन्य गावातले भागातले व्यापारी या ठिकाणी येतात, स्वतःची दुकानं थाटतात आणि त्यांचा लाखो रुपयाचा व्यापार त्या दिवशी होतो. मोठी आर्थिक उलाढाल त्या दिवशी या ठिकाणी होते आणि जिल्ह्याच्या अर्थकारणामध्ये आंगणेवाडीच्या यात्रोत्सवाला फार मोठं महत्त्व त्यामुळे प्राप्त झालेलं आहे. ओके, दुसरी गजाल म्हणजे आमी पळयलें की हांगा देवूळ ते मोठ्या प्रमाणान वयर काडटा. पयलीं कितें आशिल्लें हांगा? पहिलं हे मंदिर खरं तर कोकणातल्या वास्तुकलेची एक पद्धती आहे. म्हणजे कौलारू घर, काही ठिकाणी मातीच्या भिंती आणि नळ्याचं घर होतं, नळ्याचं छप्पर, आणि काही ठिकाणी दगडाच्या भिंती आणि कौलाचं छप्पर, अशी कोकणातल्या वास्तुकलेची आजपर्यंतची परंपरा आहे. आणि तसंच घर कोकणातल्या माणसाच्या घरासारखं हे मंदिर होतं. वरती कौलाचं छप्पर होतं आणि खाली दगडाच्या भिंती होत्या. फार सुबक वास्तुकलेतलं हे मंदिर होतं. आता इथल्या भाविकांची एक इच्छा, आंगणे कुटुंबियांची इच्छा आणि देवीची इच्छा असू शकते कदाचित, त्याच्यातून हे एक आधुनिक वास्तुकलेतलं मंदिर या ठिकाणी उभं राहतंय आणि त्याच्यामध्ये आंगणे कुटुंबियांचा फार मोठा वाटा आहे. राजकीय लोक असता पळय ते खुबशे जाण राजकारणी देवान चांगले प्रसाद घेता, हे करता. कोकणातल्या राजकारणात किंवा राजकीय लोकांचेर हांगा कितली श्रद्धा आसा आणि कितले जाण येता? नक्कीच राजकारणामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की राजकारणातल्या त्या पक्षाच्या नेत्यावर जशी श्रद्धा असते तशी ती राजकारण्यांची वेगवेगळ्या देवतांवर श्रद्धा असते. आणि त्याच्यातलं भराडी देवीचं मंदिर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मुंबईमध्ये ज्यावेळी महापालिकेचं इलेक्शन चालू होतं, त्याच्या सुरुवातीला त्या इलेक्शनमध्ये उभे राहणारा प्रत्येक उमेदवार या ठिकाणी दर्शनासाठी येतो आणि निवडणूक झाल्यानंतर निवडून आलेले उमेदवार देखील या ठिकाणी येऊन दर्शन घेतात. महाराष्ट्रामध्ये कोणताही राजकीय बदल हो, त्याच्यामध्ये आंगणेवाडी देवीच्या दर्शनाचं महत्त्व अत्यंत अधोरेखित केलं जातं. मुंबईमध्ये महापालिकेची निवडणूक असू देत किंवा महाराष्ट्रामध्ये सरकारमधल्या कोणत्याही घडामोडी असू देत, महाराष्ट्र राज्याचं सरकार बसल्यानंतर देखील तिथले मुख्यमंत्री असतील, तिथले अनेक मंत्री असतील, ते ह्या देवीच्या दर्शनासाठी आवर्जून येतात. तर ही आशिल्ली पासय आणि आमी आयले आंगणेवाडी देवस्थान, सिंधुदुर्ग जिल्ह्यात महाराष्ट्राच्या. परत एकदा जे आमकां लेट पळयता तांच्या खातीर तुमी येवचे जाल्यार कणकवली येया. कणकवलीच्यान जो बाजारांतल्यान दावे वटेन रस्तो वता, तो रस्तो घेवन सरळ तुमकां वचत थंय बोर्ड आसा. सिंधुदुर्ग एक बरें की प्रत्येक गांवांत ते बोर्ड दाखयता, तुमकां विसरपाक जायना. आणि तो बोर्ड आणि तो मार्ग धरून तुमी येवपाक शकता भराडी देवीच्या दर्शना खातीर. आंगणेवाडी हांगा, सो आंगणेवाडी तुमी येवपाक शकता. तुमचें कितेंय कामां आसा, नवस तुमी जर मागपाचें आसा जाल्यार हांगा नवस म्हणून मागपाक येवपाक शकता. एक पर्यटन म्हणूनय येवपाक शकता. पावसान कोकण आसा तो खूपच सुंदर दिसता म्हणून कोकणान येवपाक शकता. तुमकां लॉंग ड्रायव्ह करता जाल्यार व्हडलो पयस पडना गोंयच्यान म्हणूनय येवपाक शकता. कारणां खूब आसा, पुणून पासय मारा आणि पासय मारून पळयात, कारण तुमचो देश तुमकां आपयता आपल्याक पळोवपा खातीर. तुमी पळयतात पासय ऑन युअर फेवरेट चॅनल www.goanewsup.com. आमचे प्रोडक्शन पार्टनर्स आसा goabyland.com. पळयत राव. Follow Goa News Hub on Instagram, Facebook, and Twitter. Hi, I am Kaushal Palekar. Hi, I am Ketan Golatkar. हनुमान नेगलूर, Rahul Desai, नीरज बांदेकर, Prasad Deshpande. Hi, I am Rupesh Samant. I'm associated with गोवा न्यूज हब. Goa News Hub. गोवा न्यूज हब. Follow us on Twitter, Facebook, and Instagram. Like us, Share us and subscribe us. Download our app from Google Play Store. for latest news updates. Visit www.goanewsup.com. Keep watching us.